4 दिवस झाले पेशंट हालचालही करत नाही, गेलाय वाटतं, तरी डॉक्टरांनी व्हेंटिलेटरवर ठेवला आहे, पैसे उकळण्यासाठी वाटतं. नाही, असं नसतं. व्हेंटिलेटरवरती असणारा पेशंट हालचाल करतो म्हणून त्याला शांत राहण्याचे किंवा हालचाल न करण्याचे काही औषधं दिलेले असतात. किंवा कधी असंही होतं की आजारामुळे पेशंट कॉमेमध्ये असतो, त्यामुळे तो हालचाल करत नाही, पण त्याचं हृदय चालू असतं. हृदय चालू असणाऱ्या ॲक्टिव्हिटीज आपल्याला मॉनिटरवरती दिसतात. जोपर्यंत हृदय चालू आहे तोपर्यंत व्हेंटिलेटर बंद करण्याची परवानगी नसते. पण होतं काय, कधी कधी रिलेटिव्हला गैरसमज होतात आणि त्यांना असं वाटतं की गेलेला पेशंट पैशासाठी व्हेंटिलेटरवरती ठेवला आहे, पण असं नसतं.